वाशिम जिल्ह्यातील मानोरा शहरात अमली पदार्थांचा व्यवसाय करणाऱ्याला मानोरा बस स्थानकात पोलिसांनी अटक केली असून शहरात गस्त घालणाऱ्या टीव्ही पथकाने रात्री ही कारवाई केली आहे। तर पोलिसांनी आरोपीला वाशिम न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 28 डिसेंबर पर्यंत त्यांना पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत। वाशिम जिल्ह्यातील मानोरा शहरामध्ये बस स्टँडला रात्रीच्या सुमारास 2 युवक बसून होते। बसून असताना पोलीस प्रशासन गस्तीकरिता प्रशासनाने त्यांना धरपकड केल्यानंतर त्यांच्याजवळून प्लास्टिक पाउचमध्ये काही पावडर आढळल्याची दिसली आणि त्याच्यानंतर सदर प्रकरण ड्रग्सचे आहे असा प्राथमिक अंदाज सध्या तरी पोलीस प्रशासन लावत आहे। आणि ड्रग्स जर ग्रामीण भागापर्यंत पोहोचत असेल तर वाशिम जिल्ह्यात कुठे याचे धागेदोरे लागलेले आहे याचा तपास पोलीस प्रशासन करत आहे। ग्रामीण भागात अंमली पदार्थ विक्री होत असल्याची चर्चा होत असल्याने पोलिसांनी या प्रकरणात मूळपर्यंत जावे अशी अपेक्षा जनतेतून व्यक्त होत आहे। पोलिसांकडून प्राप्त माहितीनुसार सहायक पोलीस निरीक्षक महेश कुचेकर व डीबी पथक हे गस्तीवर असताना 2 युवक हे मानोरा बस स्थानक जवळ संशयित फिरत असल्याचे आढळून आले। त्यांची चौकशी केली असता त्यांच्याजवळ 36,000 रुपयांचे ड्रग आढळून आले व तिसरा फरार आरोपीला कारंजा येथून ताब्यात घेऊन पोलिसांनी अटक केली आहे। तर ग्रामीण भागात ड्रग विक्री करणारे टोळी सक्रिय झाल्यामुळे या गंभीर प्रकरणाच्या मुळापर्यंत जाण्याची गरज नागरिकांमधून व्यक्त होत आहे। प्रतिनिधी अमोल रघुवंशी, समाजशील न्यूज, मानोरा, वाशिम।